स्वाभिमान 2020, मिनिस्ट्री ऑफ आर्ट एंड कल्चर, राजश्री क्रिएशन्स गोवा, राज हाऊसिंग फोंडा हांच्या संयुक्त विद्यमानान हांगा घडोवन येवपी स्वाभिमान 2020 ह्या कार्यक्रमांक व्यासपीठार म्हजे बरोबर आसात गोंय राज्याचे कला आनी सांस्कृतीक मंत्री बाब गोविंद गावडे, राज हाऊसिंगचे संदीप निगळे आनी राजश्री क्रिएशन्सचे बाब परेश नाईक. उपस्थितांमध्ये आसात पणजेचे महापौर बाब उदय मडकईकर, आमचे IGP आनी बाकी सगळे मानेस्त. सगळ्यात पयली हांव स्वाभिमान 2020 हाज्या वतीन ज्या सगळ्या पुलीस अधिकारी आनी PP पब्लीक प्रोसिक्युटर्स हांकां मेळ्ळ्या पुरस्कारा खातीर तांचे सगळ्यांचे अभिनंदन करता. SP पासून PI पर्यंत आनी बाकी पुलीस आसतले सगळ्यांच्या खातीर तुमी नेटान परत एकदा ताळयो वाजोवच्यो. आनी स्वाभिमान 2020 हो कार्यक्रम हांगासर घडोवन हाडपी कार्यक्रमाचे आयोजक तिगूय जाण व्यासपीठाचेर आसात. तांच्याय खातीर नेटान ताळयो वाजप अत्यंत गरजेचें आसा. खूब बरो कार्यक्रम, मोलाचो कार्यक्रम तांच्यांनी हांगासर तुमच्या खातीर घडोवन हाडलेलो आसा. खरोखरूच आयोजकांचें हांव अभिनंदन करता. खरें म्हटल्यार गोंय सरकार मुख्यमंत्री पदक ही पुलिसां खातीर दर वर्सा दीत आसता आनी दर वर्सा आमी वेगवेगळे पुलीस इन्स्पेक्टर आसतले, SP आसतले हांच्या खातीर मुख्यमंत्री पदक दिता आनी ताज्या उपरांत राष्ट्रपती पदक हाज्या खातीर तांची नांवांय रिकमेंड करता. गोंय सरकारच्या वतीन ह्याय फावटी मुख्यमंत्री पदक दिली आनी ताज्या उपरांत राष्ट्रपती पदक तांची तुमच्यांतलेच काही जाण हांचे सिलेक्ट जाले आनी तांकां सिलेक्ट करून स्वाभिमानी ह्या संस्थेन हांगासर म्हाका दिसता तुमकां सगळ्यांक पदक दिली त्या बद्दल परत एकदा हांव तुमचें अभिनंदन करता. मुळात गोंय सरकारचे पुलीस दल हे शांती, सेवा आनी न्याय ह्या 3 गोश्टीचेर काम करता. तुमी मुद्दामून पळयशात जाल्यार सदोदीत म्हणजे आमी शांती राखून उरची आनी गोंयांत ती शांती क्रिएट करची हाज्या खातीर आमच्या पुलिसांचो सदोदीत प्रयत्न आसता आनी त्याच पद्दतीत आमी सदोदीत शांती मेंटेन करपा खातीर आमचें पुलीस दल सदोदीत कार्यरत आसता. तुमकां सगळ्यांक सेवा दिवपा खातीर तुमी मुद्दामून पळयात, खंयचेय बाबतींत खंयचोय इन्सिडन्स काडून पळयात, सदोदीत सेवा कार्य करपाक म्हणजे आपल्यापणान फुडें वचपी म्हणजे तुमी खंयचोय इन्सिडन्स काडून पळयात, मदत करपा खातीर तत्पर आसपी तुमी 100 नंबर डायल केलो आसत किंवा तुमी म्हणजे पुलिसांची मदत केन्नाय मागली आसत की कंपॅरिजन वीथ द अदर स्टेट गोंयचो पुलीस हो सदोदीत सेवा तत्पर पुलीस आसता आनी ताकाच लागून पुराय देशांतल्यान गोंय पुलिसांचें नांव हे 1 नंबराचेर घेतलें वता. हें मोठ्या अभिमानान हांव सांगता आनी इट इज अ प्रावड मोमेंट फॉर मी म्हणजे गोंय राज्याचो गृहमंत्री ह्या नात्यात म्हणजे गोंयचे पुलीस हे बाकीच्या पुलिसाच्या पेक्षा कितलोसोच आमचो पुलिसांचो स्टँडर्ड आनी बाकी सगळ्या तात्परतेन आमी सदोदीत फुडें आसा हें सांगता आसतना म्हाका खूब खोस भोगता. पुलीस न्याय दिता म्हणटा आमी सदांच पळयता की कोणाचेरूच अन्याय जावचो न्ही म्हणून घडे व्हेरीफाय करता आसतना म्हणजे प्रत्येक गजाल ही 1दा 2दा 3दा व्हेरीफाय करता. बऱ्याच जाणांक दिसता पुलीस कितलोसोच उशीर लायता मरे म्हणून, बट सदोदीत म्हणजे एखादो निरपराध मनीस जर आसत जाल्यार ताजो अन्याय जावचो न्ही हाज्या खातीर एखादी केस जर आसत जाल्यार तो कितलेशाच पद्दतीत आमी पळयता की ती न्याय दिवपा खातीर आपल्या पद्दतीन सदोदीत कार्यरत आसता. गोंयांत काडल्यो म्हणजे आतांच पुरस्कार दिता आसतना वेगवेगळ्या गजालींचो वेगवेगळ्या पुलिसांनी केल्ल्या वेगवेगळ्या केसींचो उल्लेख जो आसा हाचो उल्लेख केलो आनी आमी पळयता खंयचीच केस आसची ना की तिजो सुटावो जायनासतर उरूंक ना. आमच्या पुलीस दला कडेन जी केस दिली त्या केसीचो सोक्ष मोक्ष लावन म्हणजे ती लास्ट एंड पर्यंत पावयलो किंवा ताका न्याय दिलो हे सदोदीत गोंयच्या पुलिसांनी केला आनी त्याच तत्परतेत ते अजूनय करता. त्या खातीर तांचें हांव अभिनंदन करता. गोंय तशें ट्युरिस्ट डेस्टिनेशन म्हणून सदोदीत वळखलें वता. गोंयांत जर लोक कित्याक येता जाल्यार फॉर सेफ्टी सेक्युरिटी म्हणजे 100% सेफ्टी. कारण आमी जेन्ना देशभर भोंवता, विदेशांत भोंवता तेन्ना सदोदीत लोक कितें सांगता खबर आसा, 24/7 गोंयांत जरी तुमच्या भोंवपाचें जालें जाल्यार बिंदास भोंवपाक शकता. आनी हें कोणाच्या आधाराचेर तर गोंयच्या पुलिसाच्या आधाराचेरूच आमी भोंवपाक शकता आनी गोंयच्या पुलिसाच्या आधाराचेरूच
तितकी सेफ्टी आनी सेक्युरिटी जी आसा ही मेंटेन केल्ली आसा. बट हे सगळें आसतना म्हाका दिसता हे जर तशेंच मेंटेन उरतले आसत जाल्यार सगळ्या लोकांचो साथ हो सदोदीत तांकां जाय, गोंयचे जनतेचो साथ हो तांकां मेळलो जाय. म्हाका दिसता अशे प्रोत्साहनपर कार्यक्रम सोडात तुमच्या कडल्यान येयल्लो शाब्बासकीचो एक शब्द हय आमचे पुलीस बरें काम करता हें म्हणपूय अत्यंत गरजेचें आसता. आनी ते प्रोत्साहनपर स्टाफ जेन्ना तुमी दितले तेन्ना तांकां काम करपाची उमेद अजुनूय तेंच्यात चड मोठ्या प्रमाणांत वाडटली हें म्हाका दिसता. आनी स्वाभिमान सारक्या ह्या संस्थेत तांकां ह्या पुरस्कार दिवन गौरव केल्या बद्दल म्हाका हांव तांचेंय अभिनंदन करता. आनी ते जे काम करतात त्या खातीर सेफ्टी, सेक्युरिटी आनी टुरिजम आनिकूय मोठ्या प्रमाणेन वाडपाक आनी सदोदीत तुमकां सेवा आसतलो, न्याय आसतलो आनी तुमच्या खातीर शांती आसतली. हे सगळें गोंयांत मेंटेन करपा खातीर तुमी सगळ्यांनी तांच्या बरोबर सदोदीत सहकार्यान म्हणजे आमी जॉयंटली जर काम केलें जाल्यार गोंयांत शांती, सेवा हें मेंटेन करपाक सदोदीत आमकां आनिकूय प्रोत्साहन पुलिसांक मेळटलें. आज तेंच्या कडेन पळोवन गोंयांतले कितलेशेच तरणाटे म्हाका दिसता तांकां आनिकूय वाव मेळटलो. म्हणजे पुलीस दलांत आसत किंवा सेक्युरिटी फोर्सिसांत आसत हाच्या खातीर वचपाक प्रोत्साहन मेळपा खातीर हो आयचो कार्यक्रम हो प्रोत्साहनपर कार्यक्रम आसतलो. ह्या आयच्या कार्यक्रमा कडेन पळोवन गोंयांतले कितलेशेच तरणाटे म्हणजे फक्त पुलीस फोर्स न्ही तर म्हाका दिसता सेक्युरिटी फोर्सांत वचपाक सुद्दां तांकां प्रोत्साहनपर हे सदोदीत उरतलें. आयच्या सुवाळ्याचेर हांव चड न उलयता. परत एकदां तुमकां सगळ्यांचें हांव पुलीस फोर्सीस आनी तांकां मेळयल्या सगळ्या पुरस्कार वतींचें हांव अभिनंदन करता आनी म्हाजी 2 उतरां सोंपयता. जय हिंद, जय गोमंतक. देव बरें करूं सर. हांव आतां ह्या स्वाभिमान 2020चे अध्यक्ष गोविंदबाब गावडे हांचे कडेन आनी मुख्यमंत्र्यांक मानचिन्ह भेटोवचें. आनीक प्रज्ञाबाई नाईक हांचे कडेन मागता तांणी फळांची करंड भेटोवन मुख्यमंत्र्या बद्दल आमची आशिल्ली कृतज्ञताय उक्तावची. मागता IGP जसपाल सिंह जी, तहे दिल से आपसे विनती है कि आप रंगमंच पर आए. जसपाल सिंह जी एक भेट. आणि फळांची भेटवण. परेश बाब तुमचे कडेन मागता तुम्ही गोविंद बाबाक मानचिन्ह आनीक फळांचो करण भेटोवचो. ज्या सगळ्या पुलीस भावांचो आणि भयणींचो भोवमान जाला तांकां माचयेर येवपाचें आसा 2 मिनटां खातीर फोटोक. पूण ताचे आदीं कांय जाणांनी ह्या स्वाभिमान 2020च्या यशांत खूब मोठें योगदान दिलां. हांव मागतां बाब जयेश पालंडे आमचे मदीं फाटल्यान आसा, बेगीन उपकार करून माचयेर येवचें. आनी एक ल्हानशें मानचिन्ह राजश्री क्रिएशन्स आनी राज हावजींग कंपनीचे वतीन स्विकारचें. जयेश फाटले 2 म्हयने जयेश प्रोडक्शन क्रिएटीव हेड ह्या नात्यान ह्या उत्सवाक आपलें योगदान दिता. मराठी चित्रपट सृश्टींत सगळ्यां खातीर मुजरत सांगता, चला हवा येऊ द्या फेम सगळ्या आर्टिस्टांची आनी एक सत्रांक जावपाचें आसा. जयेश महाराष्ट्रांतलो एक मोठो कलाकार, क्रिएटीव हेड म्हणून ताणें खुबश्या चित्रपटांनी आपलें योगदान दिल्लें आसा. त्याच प्रमाणे मागता निलेश गवंड हांचे कडेन. गोविंद बाबा कडेन मागता अध्यक्ष ह्या नात्यान तांणी जयेशाचो भोवमान करचो. निलेश गवंड हांचे कडेन मागता. तांणी वेगळे वेगळे ह्या उत्सवाच्या संदर्भातले प्रोमोज तांणी खूब कल्पकतायेन आनी सोबीत तरेन तयार केल्यात. उपकार करून बेगीन येवचें. तेच प्रमाणे ही ट्रॉफी बरी डिझायन केल्ली, सुंदर, ते हेमंत कडलक हांचे कडेन मागतात आनी माचयेर येवन. आनी मागता सगळे पुलीस अधिकारी ज्यांचो आज भोवमान जाला, उपकार करून हांगा माचये कडेन येवचे रावचे. मुख्यमंत्री आपल्या वेगळ्या कामाक मुखार वचूंक सोदतात, तांचो थोडोसो वेळ आमी साल्वार करया. ही ट्रॉफी डिझायन करपी हेमंत कडलक.
सगळ्या पुलीस अधिकाऱ्यां कडेन मागता बेगीन उपकार करून माचयेर येवचे एक ग्रूप फोटो खातीर. यशस्वी करपा खातीर ज्या ज्या लोकांनी आधार दिलो त्या सगळ्यांच्या उपकारांत राजश्री क्रिएशन्स आनी राज हावजिंग रावंक सोदता. माची सगळ्यां खातीर एकदां जोरदार ताळयो. मानादीक मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत हांकां कांय कारणां खातीर कार्यावळ सोडून मुखार वचचें पडटा. आमी उपकारी आसात सर. कार्यावळीचो समारोप चला हवा येऊ द्या फेम कलाकारांच्या अभिनयान जाता. हांव मागतां आवाज येते ना सर? तुम्ही आहात ना, धन्यवाद. तुमची गरज लागणार आहे मला गोविंदजी. तर काय मी लय धंदे केले आयुष्यात, पण एकही धंदा सक्सेस नाही सर. एकही धंदा नाही सक्सेस. मी म्हणलं माझ्या वडिलांना, म्हटलं पप्पा, म्हणजे मी त्यांना तसं बाबाच म्हणतो, पण संध्याकाळी 7 नंतर त्यांना फक्त इंग्लिश पाहिजे. मराठी अजिबात समजत नाही सर, फक्त इंग्लिश 7 नंतर. म्हणून म्हटलं पप्पा माझा एकही धंदा का चालला नाही. तर पप्पा म्हणले बाबू धंदा करणं आपलं काम नाही, नोकरी कर. म्हणून मी मास्तर झालोय सर आता. पण मास्तर झालो, नशीब बदललेलं नाही. इतके बोगस पोरं भेटलेले आहेत, एकदम बोगस. इतका वेळ झाला, अजून शाळा सुटायची वेळ आली पण अजून शाळेत आलेली नाही ते. यारे चढी लागे छम छम विद्या येई घम घम छम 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 करता है ये नशीला बदन. बार आहे हा. छम छम करता नशेला बदल. शाळेत आहे तुम्ही हा, नीट वागा. काय हा हे काय शाळेचा गणवेश कुठे? ते बर्थडे आहे. हो हॅपी बर्थडे टू यू. माझा नाही, माझ्या बापाचा आहे. मग तू का असे कपडे घालून आलास? मग त्याचा झाला असता बर्थडे तर माझा झाला असता काय? नाही आलाय का इकडे रे? अरे काय शाळेत यायचा वेळ का? किती उशीर. अहो सर काय झालं, मी येत होतो इकडं, हा. तर एका माणसाची 2000 रुपयाची नोट हरवली होती. बरं मग अर्धा तास त्याला शोधत होता, नाही मिळाली. 1 तास त्याला शोधत होता, नाही मिळाली. शेवटी कंटाळून निघून गेला तो. तो का गेला ते नाही विचारत आहे मी, तू का उशीर आला ते सांग. सर त्या नोटीवर मी उभा होतो. अरे नालायक हो. ऐका ऐका माझं ऐका. हे बघा ना, आज आहे ना शाळा तपासायला येणार आहेत. का शाळा आजारी आहे? तपासायला येणार? शाळा नाही आजारी, तू आजारी आहे नालायका. शाळा नाही, अरे शाळा तपासायला बाई येणार आहे. बाई कडक आहेत हे, म्हणजे शिस्तीला. मग असं बोल ना, शिस्तीला कडक काय काय मग असं विचार ना जरा. हा हा मी आता तुमच्याकडनं ना सगळ्या प्रश्नाची तयारी करून घेतो. हा, सर. पटापट उत्तर द्या. बाई आली की थड उत्तर हा, द्यायचे. हा. इकडे आहे, चल इकडे आहे. हा हा चल बोल. आम्हाला थोडी घ्या. हो, ते- काय ते असं करू नका माझ्या समोर सर. काय? मला ते हं? तलब येते. अरे हा. हा चल बोल. हा. औरंगजेबाला किती बायका होत्या? कोणला? कोणला काय कोणला? औरंगजेबाला किती बायका होत्या? औरंगजेब. कशात होता माहितीये का? हा माहिती आहे, जीवशास्त्रात. मला काय माहिती. औरंगजेब जीवशास्त्रात कधीपासून आला? कधीपासून आला? हा? अरे इतिहास इतिहास. तू का हसला बाळा? तुम्ही म्हणलं ना इतिहास. तसं नाही. अरे नोकरी घालवाल रे, नोकरी घालवाल रे. असं करू नका रे. अरे इतिहास विषय आहे रे. इकडे तू विषय चल बोल पटकन. औरंगजेबाला किती बायका होत्या? औरंगजेब बोल पटकन. अहो थांबा ना, तो काय शेजार राहतो का माझ्या? कडी वाजवली किती बायका तुला, असं आहे का ते? सर कसं आहे ना, दुसऱ्याच्या पर्सनल मॅटर मध्ये आपण लक्ष नाही घालायचं. ऍक्च्युली सर तुमचा आपटे मॅडम बरोबर लपडे, मी काय बोल. अरे अरे हे आपटे मॅडम चुप. अरे चापटे. अरे अशा नोकरी घालवाल रे, असं करू नका रे नालायक हो. हा ते बाई येणार. इकडे बाळा, तुला व्याकरण माहिती आहे? व्याकरण. अरे व्याकरण तर आपला रोजचा आहे. व्याकरण रोजचं कसं काय असतं रे? चौथा झाला की आणि पोलीस आले की व्याकरण. आलेले पोलिसच आहे तर सगळे धरून नेतील, फटके देतील. नीट बघ. हा व्याकरण. अरे व्याकरण म्हणजे कर्ता, कर्म, क्रियापद. हा ते पण असतं. तेच असतं. ते पण असतं नाही. हा मी तुला एक वाक्य सांगतो. हा त्याचं मला व्याकरण सांग. हा. ओके. संगीता आली आली. काय संगू. अरे सांगू आली. वाक्य सांगतो रे नीट. पुढचं वाक्य आहे का? Sorry. संगीता रस्त्याने जात होती, ती अचानक थांबली. तिने मागे वळून बघितलं, यात संगीता कोण आहे? अरे हिब्रू भाषेत बोलतो का मी? नाही सर. हा मला गोवन भाषा येत नाही बाळा, नाही तर बोललो असतो मी. हा? नको.
नीट ऐक माझ्याकडे बघ. हा, हा? हा. मी संगीत आहे. ओके. नाही सर. अशी संगीता हा? तुझे अपर लिप किती वाढले टोचतील ना. इकडे इकडे. अरे समज रे समज मी संगीत आहे. तरी कशी असती समजायचे समजायचं. ओके उदाहरण. हा हे बघ संगीता रस्त्याने जात होती. ती अचानक थांबली. तिने मागे वळून बघितलं. यात संगीता कोण आहे? प्रेग्नंट. अरे अरे माझ्याकडे नको पाहू रे. अरे याच्यामध्ये संगीता करता आहे करता. मग मी तिला धरता नोकरी घालून सर इकडे गोव्यातच बघा कुठेतरी काहीतरी. नमस्कार, अरे, बाई आलं बाई आलं. नमस्कार. कायला कायला पाठी माग बघ. नमस्कार. काय सर भरली का शाळा? हो मॅडम या हा मुलं आले. मुलं वा. फार हुशार आहे बाई. हो? अभ्यासात इतके हुशार आहे मुलं. तुम्ही काही विचारा ना. आज तुम्ही त्यांना काही विचारा. वा, वा. माझी नोकरी गेलीच म्हणून समजा. काय म्हणाला? नाही तुम्ही वा वा हा. वा. चला इकडे. मग हो चला बाईंचं स्वागत करूया. अरे वा, या वा, वा. छान. 1 2 3 ओ या. ओ ओ या असं हा. म्हणायचं. ओ या म्हणलं. अच्छा ओ या, या. ओ या अशी म्हणलं. पद्धत, ओ या. अशी पद्धत Yes. आहे. छान छान मस्त. काय नाव काय तुमची? बाई माझं नाव हंसराज. बापरे. आणि तुझं रे? जुगल हंसराज. आणि बाबांचं नाव? गुगल हंसराज. गुगल हंसराज कसं काय रे? हा याच्या बापाने याला जाम सर्च करून डाउनलोड केलाय. ठीक आहे असू दे. विचारा बाई विचारा. हो. अभ्यासात खूप हुशार आहे मुलं. हो, हो. दिसतंय. तुम्ही काही विचारा. आज नोकरी गेलीच म्हणून समजा. या. हे काय गणवेश नाही घातला? बाई आज माझा हॅपी बर्थडे आहे. अरे वा हॅपी बर्थडे. आय लव्ह यू. थँक्यू असं म्हणलं बाई. अच्छा तुम्ही काय ऐकलं? तेच आय लव्ह यू. आय लव्ह यू टू यार. काय बोलताय? नीट बघा नोकरी घालू नका नोकरी घाला. नाही काय केलं मॅडम मी ना असं वर्गात असं खेळीमेळीचं वातावरण ठेवलेलं आहे. अच्छा, अच्छा. हा म्हणजे सगळं असं नाही तुम्ही बरं विचारा. बरं. हा, तर मुलांनो आज मी तुमची तोंडी परीक्षा घेणार आहे. डायरेक्ट ए असं कसं डायरेक्ट? काही नोटीस बिटीस दिली नाही. म्हणजे अच्छा, तसं, अचानक तसं. अचानक त्यांच्यावर बर्डन बरोबर, पडलं ना बरोबर. म्हणून. पण सरप्राईज तुम्ही टेस्ट आहे ना म्हणून. विचारा बाई विचारा. हा. पहिला प्रश्न हा बाई एकदम सोपा विषय हा बाई गणित. गणिताचा प्रश्न ह्याला विचारा. ये जुगल सांग 21/7 किती? एवढे काय झालं? नाही काय पाडा बोलू. पाढा 21चा बोलू. डायरेक्ट? मी मोठंच पाठ करतो छोट करतच नाही. अरे वा वा वा. म्हण ऐका. हा. 21 एके 21 21 दुने अह 21 त्रिक अह 21 चौक अह 21 पाचा अह 21 सक 21 साता अह 21 आठ 21 ना 21 आहे तुझ्या आईचा गो. काय होत हे काय होतं? ती चाल लक्षात राहिली आकडे नाही राहिले. आकडे कुठे आहेत? आकडा बाप लावतो ना. हे मला फाजीलपणा नकोय. पटकन माझ्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं. 21/7 किती? 21 भागिले पटकन. मोर मोर कुठं आहे? मोर कुठं आहे? कुठं आहे मोर? तुम्ही काय कुठं आहे करताय? मोर? हा? पटकन सांगतो. सांग. 21/7 किती किती किती? 3. वा शाबास. शाबास, मी very बोललो good. ना बाई पोरं फार हुशार आहे. Good, तुम्ही good, good. विचारा विचारा तुम्ही. 21/7 3 बाकी बाकी म्हणजे बाई तुम्ही बोला काय काय? चुप नीट बघा चुप बसा. नाही काय केलं बाई मी खेळीमेळीचं गप्प वातावरण. बसा तुम्ही. जरा जास्तच खेळीमेळीचं दिसतंय वातावरण. पुढचा प्रश्न हा बाई एकदम सोपा विषय हा बाई इंग्रजी. इंग्रजीचा प्रश्न ह्याला विचारा. ये तू काय सत्यनारायणला आला का बाळा? हा हा तर आता की नाही मी एक मराठी वाक्य देणार ते इंग्लिश मध्ये करून सांगायचं. ओके. वाक्य असं आहे त्याने त्याचं काम केलं. काम झालंय ना. विषय मिटवून टाका ना इकडं. नसल झालं तर कुणाला पण सांगा. इथं सगळे आपली कामं करतील. गप्प बस.
मूर्ख. हा, तर त्याने त्याचं काम केलं. त्यानं तिचं काम केलं अरे काय नीट ऐक ना काय काय- बोलते काय- ते. काय- हा काय? तिचं नाही रे बाळा मग- मग? त्यांनी त्याचं स्वतःच काम केलं. त्यांनी त्याचं- अच्छा स्वतःच स्वतःच हा स्वतःच का हा. गोव्यात आल्यावर जास्तीच एनर्जी आली सर आज. हा हा सांग. त्याने त्याचं काम केलं. इंग्लिश. हा. ही हा, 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 हा. हॅज डन हिज वर्क. जबरदस्त गुड व्हेरी He has done his work. आणि मग तो करतच गेला. डन डना डन डन. कडक दादा अरे काय दंड आनंद मूर्ख. ते ती उत्तर देत आहेत. हे शिकवलंय तुम्ही. नाही कसं आहे मुलं खूप तुम्ही हुशार थांबा आहे जरा. अभ्यास- दिसतंय किती हुशार आहेत ते. आज नोकरी जाणार बहुतेक सर पुढचा प्रश्न हा बाई एकदम सोपा विषय. हा बाई संस्कृत. संस्कृतचा प्रश्न चाललं मी ए! मी शिकतच नाही शाळा ए, मला ए, नाही ए, हे मला किती प्रश्न विचार नाही विचारत आहे तुला, इकडे ये. याला काय विचारा याचा चेहरा तरी वाटतो का संस्कृतचा मग चेहरा याला वाटतं का संस्कृत येणार म्हणून अरे, रडू नको. रडू नको बाळा बाळा तुला नाही विचारणार बेटा संस्कृत हा मग ओके ठीक आहे बरं ना तुला देईल थोडं संस्कृत नंतर मी हा? ए! हा, चल, आपलं हे घे हा म्हणजे शिकवल तुला संस्कृत थोडं हा संस्कृतचा प्रश्न मला विचार हा अरे वा. माझं संस्कृत चांगलं आहे बाई खरं? माझी सगळी सुभाषित पाठ आहेत अरे वा वा वा. एखादं म्हणून दाखव बरं. का नाही अहम नमामि नम नमम हा. वा अहम नमामि नम नमम हा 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 पुढे हा हा अहम नमामि नम नमम हा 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 मेवनम मेवनम मेवण्यांचे पावनम अहम नमामि नम नमम हे काय इतिम दुनियादारीम जितू जिसुम जाय डायलॉगम कोण जितू त्वम नच नमामि संस्कृतम काय बोलतायत हे काय अरे बोलतायत. गप्प बसम ऑलरेडी 10 वाजले असम पोलीस येतील आणि फटके देसम गप्प बसम काय बोलतोस तू. अरे गप्प बस. मी आता संस्कृत मधला एक श्लोक सांगणार, त्याचा अर्थ समजावून सांगायचा. हा. श्लोक असा आहे, तमसोमा ज्योतिर्गमय म्हणजे काय. प्रश्न विचारा लगेच सांगतो म्हणजे काय तमसोमा ज्योतिर्गमय म्हणजे काय. म्हणजे काय ते सांगतो प्रश्न काय तो सांगा कानाखाली मरी ना आगाऊपणा केलास तर. हा. अरे हाच प्रश्न आहे तमसोमा ज्योतिर्गमय म्हणजे काय हाच प्रश्न आहे. हा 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 तमसोमा ज्योतिर्गमय म्हणजे हा ए हा तमसोमा ज्योतिर्गमय म्हणजे तुम सो जाओ माँ मैं ज्योति के पास जाके आता हूँ सिंपल है भाई गप्प बस मूर्ख. तुम नच नम मी गप्प मारी बस. आता. किती सोपं मसम नाहीतर काय मी उगाच घाबरवम. हा? सिंपलम सिंपलम व्हेरी सिंपलम कुठलं गप्प संस्कृत. बसम गप्प बसम वेळ होत असम आपल्याला बसम ना ए, ए, सर काय चाललंय काय कुठलं संस्कृत शोधून काढलंय ते. संस्कृत गप्प बसा तुम्ही. आज संस्कृतच आहे बाई हा घ्या ना तुम्ही विचारा बाई तुम्ही विचारा पुढचा प्रश्न हा एकदम सोपा विषय. हा भाई हिंदी. हिंदीचा प्रश्न याला विचारा मुहावरा म्हणजे काय माहितीये. माहिती आम्ही रिसेस मध्ये डबा उघडला ना की सरांचा मुहावरा होतो ठेव की ए, दे ना मला तसं नाही रे मुहावरा नाही रे मुहावरा. मुहावरा म्हणजे वाक्प्रचार. हा, अच्छा, हा. अच्छा. वाक्यात उपयोग वगैरे करतो की नाही आपण मोहरा म्हण म्हण तर असं. आता मी एक हिंदी मुहावरा सांगणार, त्याचं समानार्थी सांगायचं हिंदीतच. समानार्थी येस. मुहावरा असा आहे, हा धोबी का कुत्ता न घर का न घाट का. याच सांगायचे हो याच सोपं आहे ना. कन्फर्म ना कन्फर्म. सांगा. धोबी का कुत्ता न घर का न घाट का. सानिया का बच्चा न भारत का न पाकिस्तान का. कडक सामान म्हणजे ठेवलंच नाही काय नादच करायचं नाही एवढंच अरे सामान. नाद करायचं नाही. तुम्हाला किती वेळा सांगितलं इंटरनॅशनल इश्यू इकडे आणू नका म्हणून हा काय चालू आहे तुमचं हा काय शिकवलंय तुम्ही त्यांना. नाही मी खूप मेहनतीने गप्प शिकवलं बसा तुम्ही. मेहनत दिसते सगळी. त्याच्यानी नोकरी जाणार आहे माझी आज नशीब हा. पुढचा प्रश्न सिरियस आहे. हाय हा महाराष्ट्राला संतांची भूमी असं म्हटलं जातं. ओ हा प्रश्न ह्याला विचार ए, हा काय करायला आलाय. बाळा तू कशाला आलास बेटा इथं जेवण आहे इथं नाही हा विचारा बाई त्याला विचारा हा
तो फार तुकाराम- हुशार विद्यार्थी आहे. हा हो तो दिसतो त्या चेहऱ्यावर हा, काय सतत- सांगता बाई गप्पा बस. सतत अभ्यास करून करून ना चेहरा त्याचा असा लाईट पडल्यामुळे काळा झालाय. बाकी तो गोरा दिव्याखाली. वा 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 हम्म. छान. हम्म, तर पुढचा प्रश्न. हम्म. तुकाराम महाराज हे खूप मोठे संत होऊन गेले. हो बाई हो बाई. आता तू मला तुकारामांविषयी 5 नको 3च ओळी सांग. 3च ना. 3च. हा, ऐका बाई. तुकाराम महाराज हे संत होते. एक संत तुकाराम हे त्यांचे नाव होते. 2 म्हणून लोक त्यांना संत तुकाराम म्हणत. 3 जबरदस्त. काय आहे एकच वाक्य 3दा बोललास. मग ते माणूस पण एकच तू होतो. गप्पा बसा आगाऊ. पुढचा प्रश्न इकडे ये तू. What nonsense going थांबा on? जरा. हा? मेहनत दिसते सगळी. तू सांग चल. हा बाई. महाराष्ट्रातलं थंड हवेचं ठिकाण सांग. माझं घर काय माझं घर घर काय घर. माझ्या बापाने एसी लावलाय. अरे बापान काय एसी लावलाय काय ही भाषा. हा? ए बाळा तसं नाही रे. असं एसी लावून थंड नाही रे. असं नैसर्गिक एसी न लावता थंड असं ठिकाण कुठलं आहे महाराष्ट्रातलं सांग पटकन. हा महाबलेश्वर हे महाराष्ट्रातले थंड हवेचे ठिकाण आहे. शाबास. शी, देव बोला, वाल्यापासून क्या बात. पहिलं उत्तर बरोबर वा, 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 वा. दिलं. शाबास. हा. आता मला महाबळेश्वरची वैशिष्ट्य सांग. हा महाबलेश्वर मध्ये लोक खूप चाय पितात का का? कारण ते थंड हवेचं ठिकाण आहे ना. हा, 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 हा. महाबलेश्वर मध्ये जागोजागी तुम्हाला शेकोट्या बघायला मिळतील का कारण ते थंड हवेचं ठिकाण आहे ना. हा, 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 हा. महाबलेश्वर मध्ये रात्री झोपताना लोक पंखा लावत नाहीत का का? कारण ते थंड हवेचं अरे ठिकाण. काय बोलतोयस रे हे सगळं. हा ए. मला विशेष अशी वैशिष्ट्य सांग. बाळा. हे सगळं काय आहे. ते थंड हवेचे ठिकाण आहे हे कळलंय आम्हाला. तुझ्याकडे काही विशेष माहिती असेल तर सांग पटकन. विशेष आहे हा. महाबलेश्वर हे महाराष्ट्राचे उगम स्थान आहे. हे नवीनच माहिती आणली आहे लेकरानं. कस काय रे बाळा. महाबलेश्वर हे महाराष्ट्राचे उगम स्थान आहे हा? कारण महाराष्ट्रात कुणाचं बी लग्न हो %90 जोडपी हनीमूनला तिकडच जातात त्याच्या आईला. बाई का माहितीये कारण ते थंड हवेचं ठिकाण आहे. मी तुमच्या शाळेची कंप्लेंट करणार आहे वरती. हे काय वाटेल ते बोलताय तुमची मुलं. काय आहे तुम्ही कुठे गेला होतात. महाबळेश्वर. हो भाई तुम्ही तुमची पर्सनल माहिती काय सांगताय. हा? ते बघा ना कसं विचारताय. येडे आहेत ते. हा? अरे तुम्ही कुठे गेला होतात. कुठे गेलो होतो का आपण. काय संबंध. सॉरी खरंच कंप्लेंट करेन मी सांगते तुम्हाला. माझं बाई. म्हणजे चुकून निघून गेलो मूर्ख. तोंडातून. पुढचा प्रश्न. हा. पटपट उत्तर द्यायचे मला फालतूपणा नकोय. ए, पटपट गांडूळ आला. बाई काय याती होत आता तुमचं. मी काय केलं. असं बाई, बोलायचंच नाही तुम्ही. बोलायला नाही पाहिजे बाई. अरे गांडूळ आला. हे बघा तुम्ही शिवी देता. मी काय आपल्याला काय? चाय जास्त येतात ए, ना बाई. बाळा. हे चालणार नाही सर. गांडूळ. ए पुढे ळ आहे ना. हा. हा? अरे, मी ना आता इकडे ये. फटके दिल नीट वाग. हा गांडुळाला शेतकऱ्याचा मित्र का म्हटलं जातं. कोणाला कोणाला काय कोणाला पहिल्यांदा ऐकतोयस ऐकतोयस? नाही काय. नाही. गांडूळाला मग सांग पटकन. शेतकऱ्याचा मित्र का हा, म्हणतात. हा. हा. गांडूलाला हा. हा, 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 हा. बोल. गांडूलाला शेतकऱ्याचा मित्र असं म्हटलं जातं. हा. याला दुसरा कोण दोस्त सापडला नाही काय. ए हा. गांडूलाला शेतकऱ्याचा दोस्त असं म्हटलं जातं कारण हा. शेतकरी बिचारा एकटा शेतात राबत असताना गांडूल त्याच्याबरोबर गप्पा मारतो. काय माझा एक्सपिरियन्स आहे बाई. काय. मी असा नांगर घेऊन शेतात चाललेला होतो ना हा, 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 तेवढ्यात तिकडनं गांडूल आला. हा, हा, मी म्हंटल क्या गांडूल कैसा है. हा. तो मला म्हणला मैं मस्त है तुम कैसा है. हे कोण बोललं. हे गांडूल मला बोलला. हे असं कसं. गांडूल आहे ना तो. हा. तो दोन्ही बाजूनी चालतो दोन्ही बाजूनी बोलतो. हा. गांडुलाला इकडे तोंड असतं ना इकडे तोंडच असतं. तोंडी ना दोन्हीकडे. हा.
गप्प बस. ओके, मूर्ख कळलं, काहीतरी बडबडतोय उगाच. कळलं. पुढचा प्रश्न. हे सगळं चुकतंय मी नापास करीन या दोघांना. नाही बस माझं आता ह्या म्हणी पूर्ण करायच्या आहेत पटकन. गाजराची पुंगी. वाजली नाही तर हलवा करून खाल्ली त्याच्या आईला. स्वीट डिश. गप्प बस. बाई तुम्ही हात- गाजर खाऊन आलात का? का? हे बघा सगळं लाल. नीट बघा नोकरी जाईल. गोविंद सर लक्ष असू द्या फक्त इथंच आहे माझं करिअर बस लक्षात ठेव. तुम्हाला इथेच राहावं लागणार आहे बहुतेक. आता जाणार नाही मी. हा. हातच्या कंकणाला राणावत कशाला? काय राणावत. कंगना राणावत नाही का अरे आपल्याकडे? कंगना राणावत नाही रे. आता राहू दे. आता आरसा- शिकवायला घेतलंय. हा. हा घरोघरी व्हॉट्सअपवर पुरी खरंच आहे. जबरदस्त. म्हणजे काय? मॅडम तुमचा व्हॉट्सअप नंबर काय? देते नंतर. हा पोलिसांचं देऊ का? नको असं. हम्म. इकडे पुढचा प्रश्न. नंदुरबार कुठे आहे? ते माझ्या बापाला माहिती, त्याला एरियातले सगळे बार माहिती. अरे काय बोलतोयस रे, काय बोलतोयस तू? हा सांग आता पुढचा प्रश्न. पंखा स्त्रीलिंगी आहे की पुल्लिंगी? ते पंख्यावर डिपेंड आहे बाई. हा? म्हणजे तो जर बजाजचा असेल तर पुल्लिंगी हा. आणि उषाचा असेल तर स्त्रीलिंगी. अरे काय शिकवलंय रे, काय शिकवलंय? करेक्ट आहे correct आहे. काय करेक्ट आहे? हा हं. ते तुम्हाला ते हे माहितीये काय मॅडम? कोत्तडपाना म्हणजे काय? कोत्तडपाना. हा कोत्तडपाना शब्द कोत्तडपाना. हा सांगा बाई आता सांगा तुम्ही उत्तर. हा मला नाही माहिती हे काय कोत्तडपाना. हिंदी शब्द तुम्ही ऐकला नाही हा बाई कोत्तडपाना? एवढं सिंपल आहे. तुम्हाला एवढं येत नाही काय? काय तुम्ही- शिकलात तुम्ही? गप्पा बस. तुम्ही ते गाणं नाही ऐकलं? कुठलं? झूठा है ये गुस्सा तेरा सच्चा नहीं सच्चे प्रेमी कोत्तडपाना अच्छा नहीं असे कोत्तडपाना. साधं नाही बाई सर पण कोत्तडपाना. इन्स्टंट आहे. गप्पा बस. हा? मूर्ख. हा. पुढचा प्रश्न. हा या प्रश्नाचं उत्तर आलं नाही तर तुम्ही दोघी जण नापास. नाही सर कोणाला विचारायचंय? याला विचारा. ये आज हुशार. तुझ्यावरती त्याचं पण भविष्य अवलंबून आहे. हा हा. हा समुद्राच्या मध्यभागी काय जायचंय नाही. आता? प्रश्न नाही? विचारताय तुम्ही का? गोव्यात आल्यापासून खूपच एक्साइट झालात सर. त्याला कधी समजास झालं. गोवा त्याला म्हणजे घाई खूपच- ऍक्च्युली त्याला घाई झाली आहे. गोवा खूपच आवडतं मला लहानपणापासून. हो दिसतंय ते. हा, सर. सकाळपासून कधी कारण- कार्यक्रम संपतो कारण- याच्यावरच आहे. गोवा आवडण्याचं कारण म्हणजे कसं आहे का पटकन पाठ होणार स्पेलिंग एकाच राज्याचं आहे भारतात म्हणून मला आवडत होतं गोवा. पटकन हा हा तर समुद्राच्या मध्यभागी हा. लिंबाचं झाड आहे. हा वाव. त्या झाडावरून तू लिंबू तोडून कसा आणशील? आपण बाजारात विकत आणूया. तू मला अक्कल शिकवू नको सा. बस ए हा. सांग. समुद्राच्या मध्यभागी लिंबाचं झाड आहे, त्या झाडावरून तू लिंबू तोडून कसा आणशील? सांग पटकन. हे, सोपं आहे बाई. काय? असं समुद्रावरून चालत जायचं. टिंग टंग टिंग टिंग. पॉपलेट पॉपलेट. हे घ्या, लिंबू घ्या. वा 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 ब्रिलियंट आहेस रे. हा मग तुझा बाप गेला होता का समुद्राच्या लाटांवर चालत कधी? मग तुमच्या बापान तरी समुद्राच्या मध्यभागी लिंबाचं झाड लावलं होतं ए, का? असं नाही नाही, बोलायचं. मला नाही सांगत, हा? आपण काय पण- बोलतोय? मोठी कोत्तड पाना. बाप रे अहो हे मुलं आहेत का कोण आहेत? नाही नाही मेन मला ना डाऊट तुमच्याच बुद्धिमत्तेवर नाही, माझी मुलं नाहीत ती. तुमची नाहीत मला माहितीये पण हा. तुम्ही त्यांना हे सगळं शिकवलंय. हा. तुम्ही माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या. मला विचारत होतात ना. मी शिक्षक आहे बाई. हा तेच पण तुम्ही आता उत्तर द्या. हा. तुम्ही मला सांगा हा. हा हु वॉज चंद्रगुप्त मौर्य? अरे देवा हे कोण? आपलं हे चंद्रगुप्त मौर्य वॉज यंगर ब्रदर ऑफ गणपती बाप्पा मौर्य. ओ गणेश पुढे थांबा. अभिमान 2020 राज हाऊसिंग प्रस्तुत आणि राजश्री क्रिएशन्स निर्मित हांगा सोंपता. राज हाऊसिंग तशेंच राजश्री क्रिएशन्सांच्या वतीन सगळ्यांक देव बरें करूं आमी म्हणटात मना काळजा सावन जांचो सहभाग ही कार्यावळ यशस्वी करपा खातीर आमकां लाभलो त्या सगळ्यांक मना काळजा सावन देव बरें करूं. आमी सगळ्यांचे उपकार आठयतात. सगळ्यांक देव बरें करूं. देव बरी रात दिवं.